जावळी हा भारताच्या महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याचा एक तालुका आहे. तसंच महाराजांच्या बऱ्याच पाऊलखुणा या तालुक्यात आहेत. आणि आपण तसेच पाहायला गेलो तर हा जो जावळी भाग आहे तो संपूर्ण जंगल क्षेत्राने वेढलेला आहे. या जावळी तालुक्यामध्ये अनेक गावांचा समावेश होतो. उदाहरणार्थ आडोशी, आगलावेवाडी, आखाडे, आलेवाडी, आघारी, आसनी अशा अनेक गावांचा समावेश या जावळीच्या जंगलामध्ये होतो. त्याचप्रमाणे सातारा तालुक्यातील कोयनेचा धरण क्षेत्रातील जो भाग आहे तो सुद्धा जावळी तालुक्यातच मोडतो. तर आज आपण असंच एक गाव जे आहे जे कोयनेच्या जंगलामध्ये वसलेलं आहे, ज्याचं नाव आहे देऊर. तसं पाहिलं गेलं तर हे गाव मुळात कोर झोनमध्ये मोडतं. आज आता 72 साली आमचा पुनर्वसन झालं. पुनर्वसन त्याने घोषित केलं. तिथं बसणं आजपर्यंत कोयना धरणावर सगळे वीज सगळं फिरलं. त्याच्यावर परत आत्तापर्यंत आमची चौकशी, तुमची सेवा आज करू सोयी, उद्या करू सोयी. आता 40 वर्ष होऊन गेली तरी पण आमची अजून सोयी नाही. आधी हे गाव कोयनेच्या पाणलोट क्षेत्राच्या इथे वसलेलं होतं. नंतर भूकंप झाल्यानंतर हेच गाव 1960 साली गाव वरती पुनर्वसन करण्यात आलं. एकदा भूकंप झाला तर त्या भूकंपच्या टायमाला आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही इथं तुमची हालत होण्यापेक्षा, तुम्ही मरण्यापेक्षा तुम्ही कुठेतरी जाऊन जागा. म्हणून आम्ही आता 2 वर्ष झाली तर इथं येऊन अशी भिकाऱ्यासारखी राहिलो आहे. आम्हाला कुठली सोय नाही, गाडी नाही, रस्ता नाही, कुठलं काय नाही, लाईट नाही. जिल्हा सातारा जावली तालुका. आज ह्या जावली तालुक्यामध्ये आमचं वेळे हे गाव आहे. वेळे तळदेव हे गाव आहे. तर पहिलं पुनर्वसन आमचं 61-62 साली धरण झालं. त्यावेळी आमच्या लोकांचं पुनर्वसन केलं. काही लोक बाहेर गेली, जे समजा इथं लोक राहिली ती इथंच कुठं अशी कोयनाच्या शेजारी राहिली, काय अशी मध्ये टप्प्यात राहिली. आज 30 ते 40 वर्ष झाली आम्ही पुनर्वसनाची वाट बघतोय की आता आम्ही कुठेतरी मरण्यापेक्षा आमचा जीव आम्हाला कुठेतरी जगवला पाहिजे, अशासाठी आम्ही ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जाग्यात येऊन राहिलोय. आता 72 का 73 साली कोयना धरण झाले. तिथपासून ह्या लोकांची काय हालत आहे. हे गाव पाहायला गेलं तर इथं मोठ्या प्रमाणामध्ये अस्वलांचा वावर जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि ह्या गावातल्या लोकांवरती एक फिमेल अस्वलांचे जास्तीत जास्त हमले झालेले पाहायला मिळतात. जे पण हमले झाले आहेत ते अस्वलांची पिल्लं सोबत असताना हे हमले झालेले आहेत. आमचीवरती हल्लाच करायला, आमची जर ही मुरत जर हेरली ना तर ती अस्वल म्हणून आहे ती पाक फाडून काढते मुरत. आणि गव्हाची जनावर 10-12 म्हशी, शाक म्हशी आहेत खांडाला. ती जर अशी त्यांची रेडका असतात बारकी, ती जर रेडका असली तर त्यांच्या जवळ जर आम्ही गेलो ना तर ती सगळी जनावर आमची हल्ला करतात. सगळी जनावर आमची हल्ला करतात. पर्याय नाही. मग ती जर त्या जनावरांनी जर आमच्यावर हल्ला केला तर आम्ही एखाद्या झाडावाशी चढतो वर, नाही म्हणजे वरडत राहतो, नाही म्हणजे पायड्यानं कुठं असं ठोकवायचं ना तर काय करायचं, दगड घालायचं. हा म्हणजे जाताना मोठमोठ्याने आवाज करायचे. हा, जाताना मोठमोठ्याने आवाज करायचा. तेव्हा तरी पण नाही तर जात असं जाताना कालवा करीत जा. आता तुम्हाला सांगतो, आमची आई होती तिथं, त्या जागेवर आम्ही ह्या वरव्याचं दूध पितोय. इथं बघा, वरव्याचं दूध पितोय. आमची आई कसली काय असं ना, पण तिचं पिलेलं आम्हाला लय छानच वाटलं असतं. आजी, तसं पाहायला गेलं तर तुम्ही असं गावामध्ये बघितलेत का अस्वल फिरताना? गावामध्ये म्हणजे घरात उंबिरट्यात, आमच्या गावामध्ये फणस आहे तर ते फणस खायला आमच्या उंबिरट्यात घरात येते. आता झाडा लोक फणस ठेवीत नाहीत. 2 महिन्यापूर्वी त्या उंबराखाली संध्याकाळी 8 वाजता अस्वल सर्व लोक येऊन तिथं बघायला आले, कोण आहे म्हणून. ती कुत्री बुकायला लागली म्हणून तर ती अस्वल सगळी लोक जमली. तर ती लाईट होती म्हणून तर ती पळाली. जर लाईट नसती तर ती हलाच केला असता ना घरात. तर ती आमची पहिली घर आहेत बघा, पहिल्या जाग्यावर घर आहेत. त्या घरात माझ्या अस्वल होती बघा, पांडा घेऊन बारक पिल्ल तिचं घेऊन घरात अस्वल होती. तर ते मोरल्या बाजून देवळात गेलं आणि त्यांची चावल जशी ऐकली ना त्या अस्वलीनं, जे अस्वल ढेकायला लागली
ते अस्वल पिल्लांसोबत असलं की खूप असं अहो, माणसाच्या अंगावर राग येतो प्राण्यांना. हा. पिल्ला आहे ना तिचं. तर ती वरडात ती अस्वल तिकडे गेली निघून मग ते म्हणते ते डुकार आहे डुकार. पिल्ला असला तर लईच येते, पिल्ला नसला तरी पण ती तुटून येते माणसाच्या अंगावर. अहो, काय झालं माहितीये सोबत का, आपले आता मग या गेल्या पडलेल्या वर्षी जरा दाखवला हे म्हातारा आहे ना, आता काय केलं तर जरा दूर होणार. हे म्हातारा आहे ते इथंच राहायला होतं आणि अजून बी इथंच आहे. आता आमची जी घरं खाली आम्ही टाकून आलो होती, आमची घरं उभीच आहे. आता उभी असल्यावर ना ह्यांचं काय झालं की आपलं बाबा आता घर उभं आहे आपलं, कसलं तरी जाऊन येऊन तरी आपण लक्ष टाकू शकतो, जवळ आहे. आता हे म्हातारा आणि ती म्हातारी निघून गेली खाली. आता खाली निघून गेल्यावर तर दारं बंद केलेली. आता लोटायसाठी घरात जाणार ना, ते त्यासाठी ह्यांनी दार उघडायचं आहे. अशी दरवाज्यात गेली तर एका दार कानं केलेलं आहे. दार कुणी कानं केलंय म्हणून त्याने ते लांबनच आवाज दिला. त्याचा पिल्ला आणि अस्वल जे ओरडत आलं बाहेर, ती ही लांब होती म्हणून परत आलं, नाही तर ती दरवाज्यावर जायत होती तर ह्यांनाच खायचं होती. काय राहणार होतं? आता मला सांगा, राहत्या घरात जर का प्राणी जाऊन राहत असेल, माणसं लोकांनी राहिलं पाहिजे कसं, काय केलं पाहिजे? जगणं किती मुश्किल आहे बघा ना. अशा घटना वारंवार इथं घडत असल्यामुळे इथल्या लोकांना जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर जेवढ्यात लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं ह्याच्या मागं ही लोक आटोकाट प्रयत्न करत आहेत. टोटल कुळं खाली म्हणजे तुम्हाला सांगतो, खाली आमची कुळं टोटल 7 कुळं खाली होती. आता 7 कुळं असल्यावर 7 कुळात निदान तरी 7 घरात नाही 30-40 माणूस असू का. कुणाच्या घरात 5, कुणाच्या घरात 6, कुणाच्या घरात 10 अशी होती. आता 7 कुळं असल्यावर वर 20 कुळ होतं ना. हो. आता आमच्या वर टप्प्याच्या वर जे वरचं गवठाण होतं ते तिथं कदाचित 20 तरी कुळ होतं. आता 20 कुळ असल्यावर हे जेव्हा कोसळलं, जेव्हा डोंगर कोसळले त्यावेळी आम्ही सर्वी ती 7 कुळं आणि हे 20 कुळ आम्ही सर्वी जमून इथे येऊन बसलो. आतापर्यंत लोकांनी वनवास काढला. आता तरी पोटापाण्याचं काय करायला गेलं तर सातारशिवाय उपायच नाही. तिथं नाही नोकरी, नाही चाकरी, नाही कुठली कंपनी, बरं आणणारी न शिक्षण न शाळा. आता जर एवढी लोक आम्ही 30-35 घर इथं आहे, ह्यातली जर एका माणसाला जरी विचारलं की बाबा ह्या कागदावर काय, तर ती म्हणते ते खाऊ बांधलेला कागद आहे. त्यांना काय सांगायचं, ते कागदाचं काही कळतच नाही, वाचताही येत नाही, लिहिता बी येत नाही.